नमो नमः श्री गणेशाय नमः गणेश पुराण खंड वैद्य उपासना कांड अध्याय 9 96 58 श्री गणेशाय नमः नमो काशी सर्व जीवर्तकोशवासा भक्त सगवासा शुक्लवास धरिया वैराग्य शीळ शिरोमणी जो तत्ववेत्ता म्हणून जो गायने रथ सदा तो नारदमने शिष्यासी विस्तेज का झाला दुःख पासी भग्न शिरसे धरे का गिरीश का क्रोधायमान तुझर वि गर्व गर्वसंपन्न तू जासी कामग लागून करी कथनो हे मग त्याचा प्रतिकार तुझ सांगेन फनीवर तुझ विनाचराचर धराधर कोण तरी शेष न सांगता नारद मुनी जरुणी पुसे त्या लागुनी आता नागराज सर्व त्यागुनी कथा येथून व्रता चक्षुश्रम म्हणे नारद मुनी गर्व झाला माझे मनी त्रैलोक्य वरिष्ठ शूळ पाणी मी पुनित तन्मस्तके सुपरवार नव ब्रह्मादी सुर मज भास दिजयसे किंगर नाही मज होनी आन तोर धरीला म्या हे शिवे सर्व केले भूमीवरी असण त्याने भल्या माझ्या जीवना शक्तीन राहलो काहीतरी पदरी पुण्य त्याने झाले तव दर्शन कृतपुण्य वाचून संभालो कन्न होय गात्री माझी विकळ झाली अशी शक्ती घडाली आयता कशी धरली जाईलायला असंभाव्य

स्वपदी सुख संपन्ना सुनानंदी ना त्याचा मंत्र षडाक्षर तुझ स्वांग तो पवित्र त्याचे करिता अनुष्ठान मात्र व्यापक सर्व सर्वक्ष प्रत्यक्ष होती प्रसन्ना झाली या सर्व कामे होती पूर्ण जे जे अपेक्षीन मा तुझे मन ते भगवान देवी तुझा मरुता शनेन्द्र नारदमुनी उपदेश पुरे तत्क्षणे अंतर्धान भावना मुनी ध्यान वदने मनी ऊरस्वरेवस्थान नाशेषकर्णे जिंगुन हृदय जनन चिंदि सहस्र संवत्सर पर्यतपके उग्र जपटात्र षाक्षर विश्वामरसोष न देवेव विजानन प्रत्यक्ष सहसान सिंहारुण त्रिनयन ऊरक भूषण दशभू कर्णिकुंडले जला अंगजे बहुदंडी शुभद मुक्त महाद सुनली चन्मुकुटमस्तक रत्न खचित मुद्रिका जैशा शरच्चंद्रिका कटिशूत्रेखा रत्न खचित रत्न खचित मुद्रिका जैसे का रत्न रत्न अमूल्यरत्नत्न खचित सिद्धिबुद्धि सहित जगदात्मा एक वेद मुनि सेवित अतुलगत हो भावरदेव सदभक्ता प्रणवान अभक्ता वक्रतुंडे गुरु निपाती अस्तवाधान वक्रतुंड गजा भक्ता चीक्षेशीर्पेधरी इच्छे सूर नर वेतेशी एक दंतासी दातवी या परिस्त्री गजानन देशे देशेश प्रति तो दर्शन जैसा करी तो दर्शन दीदने सहस्त्र सूर्य की लिप्ति एक सरे पास लिया उचित गगन भोनों ने दिगंते प्रकट ले गजानराजे अद्भुत तेज बंबाल ध्वनि सहस्त्र नेत्र युग उगड़ो ने पाय तव कल तुटते विशाल तेजाजे तेज न पहावे नयनी अंधारी नेत्र भय कंपाय मान होने चित्त उद्विग्न गागरे चित्त गग्र अति हाय हाय मने हे तेज पुष्कल को तो दुनिया ने ब्रह्मगोला जागृष्य के या तेज़ मजे तरंग जगाये चिंदा मीत सालों नू मृत्यु बंधा मगवनों ने श्री भगवान् ता पावता एकाली तुझे करता नामस्मरणा देश दरिखोय महाविग्ना तेमी करीत तव चिंदला परिहे निर्माण का इधर ने विग्रहिता तिविहला गाने में ही श्री गणपाल भ्रांति निर्सुनी तत्काल नाग सुखी के ना भाई एक स्वच्छ चित्ते अंतरे विचारी तव जगत केशरी प्रकट जाना निज कार्या मग मने प्रलयान लोपी दे हा प्रकट ले लोक हे त्रैलोक्य दानाते पुनिवृत्ते ऐसे जे कल्याण कर्मा सा गेले ते अन्नथा कैसे गेले कि नारदे जे बोलिले ते प्रकट ले दिव्य रूप ऐसे चिंदार नव भूत तर्कलोठावे लांडित तवक जनना वचन हस्त देऊनी सावित थडिये अगाय सहस्त्रदना क्षणी भयमानी नागो नुतर्ग नानासी दिवसीसी तो मी आलो वर द्यावयासी कधी न देखिले मद्रुपा मरुने भयमानसी जागले मी अखिल जग करता नाना रूपे धुनी प्रळीता कल्पांची संहार करता मी नयनता ईश्वर माझे जे करण तेजस्वी रवी धुंदुडुवन तीव्रता प्रदा भी होता तेज संपूर्ण ते माजे मी पर ब्रह्म निर्विकार निगमा गमन कले पार वरमना से अगोचरा तो मी साकार जाहनो तुझा रूपे अविर्भूत वर दयावया आलो ये था ये थे लोगों जो मजबूरे ध्यान कीर्तन आमस मनना सगन मूर्ति जार्जना दास से सत्यात्मिनी करता जना उद्धरी दे यास्तो निर्गान होने लोकोपकार करीत पूर्ण तरी तो आता संमत पासून वांछित म्हणते वरमागे करुणा दिग्गजानुन कोटी चंद्र सौम्य होऊन दावी आपले रूप सगुन कोटी मदन जिंके दे मग मंदार कटे बंधाग्रज मने गोळशी तुझा तेज पुण्य ते ते साखवया तुझ स्तवावया समर्पण आता सौम्य तू जानासी तरी घे माझ्या नमनासी मग दंडवर होमीसी प्रणम्य केले अनेका मक्खन नगस्तवना करी अखिलेश्वर तुचिंगना दिव्य तू तु अनाज जनजनवना तू जनमन जनरा या सर्वरापी तू ईशाना जसत कारणा तू कारणा सर्वस्वरूपी जीवना विश्वेश विश्वं या प्रणावला गना द्यच्छ गरुडेश्वर स्पष्ट गना द्यच्छ गना गुनाधिश गुनाधिता इंचा वित्तध्याग द्यच्छ गुणमकुदे देवदेव सुरप्रिय तेज रूपी महाकाय सिद्धिबुद्धि तुझे पाय सविता गन्नाय स्वानंद सिद्धि निज भक्ता भुक्ति मुक्ति समर्दा भव विघ्न निवारिता जन्नाथान देवेश विद्वान गणेश मद वर मागता गनाशेष ते परिस महामुनि मने अजित धन्य माता पिता ममु देह मस्तक नयन जैवलोक करती तुझे धन्यमाची रचना जे प्रकृतली तुझा स्तवना तुल कामना दिधन्या दर्शने खंडली समजानन जे अखंडित मग ध्वजन भक्तिविन दुःख दारुण कदा गम श दुःखे काय काय म्हणून सर्वज्ञक्रवी निवेदन गर्व करिता मस्तफुदन दुःख दारुण पावन महेशे महाप्रदय करुण महितळी अप्रिता छिन्न भिन्न मस्तक मस्तकाले शक्ति पक्षरी नरम भुज तुज देखे मयूध्वज प्रथिशी भुवन प्रयी सर्वशिरासीमर्थ्य धराधर समर्थ अचलस्थन दे भगवंत तुझे दर्शन निरंतर शनि करंकर प्रेमुजे प्रयास प्रेम दास भजनाचे

पूजे श्रेष्ठ पदे मत्साध्यरंतर अन्य वरविशेष ते सर्व पावसेवशेष अशे वरदे निशेष प्रियमिधली व्याळा बधोद्धा पाताजलकन शेषमस्तक्यातटेवण अभयघरे अत्यंत प्रियमरण दिल्लीराट प्रदर्शन

नखिजाचिधराधरा मेघ स्वस्थ श्र पजन्य चतुर्व कुचराचर जगस्तरी सागर उधरी अनंतानंदनंदत्री स्वेज विराज भारी स्वरुट बलुजेस्तव अनंतकनचरण अनंत वदन अनंत अनंतरूप तेज अनंत शक्ति जयांगी जिरोपिभासरी अनिब्रह्मांडबंदी पाता मध्यवंदी

परमानंद क्रीदिशी परियाली अम्मासी महामारी की कल्लो भय मानी देखी पहाता भय मानी जे डोकी प्रवेश मरण सद्य है तुझे विराट दर्शन होता जाम पायमा जो माही बनी बलिमुना वाहे अभिधान अंदरी आता भक्तवत्सल मनवीसी तरी आछादी अच्छा घोर रूपासी सौम्य होनी अम्मासी सगुंद

एकांचे एक पातळी वास करी सर्वसा मस्तके धरी एका समाना श्री एकांचे एक ऐसे विभु वचना मृदे स्वीकारिली गरंदे मने कृपा के लिए भगवंदे दुखे मंद जाए सर्व लोको जरासी नाभि कमले मज भेदी दे पुण्यतुल्य भरवशिरासी हे रघुवंशी सर्वतु तरी मुख्य धर्मी धरा तुझी का विश्वंभर मद के निमित्त मात्र